हाताची नारळ आपण जे पूर्वी हात कोयत्याने करत होतो ते आता हे अशा पद्धतीने केलं जातं. दोन मिनिटात बघा नारळ. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगेकर आणि मित्रांनो मँगो किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण माझ्या गावात रेवंडीमध्ये आहोत आणि आपण आज इकडे खाडीमध्ये शिंपले पकडणार आहोत. तर आम्ही त्यांना बोलतो मुळे. मुळे आणि शिंपले हे कसे पकडतात ते आज आपण नदीमध्ये बघूया. हे बघा, या साईडला नदी आहे आणि आपल्याला हे बघा समोर दिसतात बघा, मधल्या भागाला पकडतायत ते. तर आपल्याला तिकडे जायचं आहे आता पकडायला. तर बघूया कसे भेटतात मुळे. हा बघा, अधिराज सोबत आहे. अधिराज हाय कर. हाय. प्लस वल्लरी आहे. आता आपण जाणार आहोत. लक्ष्मीकांत पण आहे. कुठे गेला लक्ष्मीकांत? लक्ष्मीकांत पण येईल. हे बघा, इथे ना हे वाण लावलं जातं. जे काट्या लागलेल्या आहेत ना, तेव्हा त्याला जाळं लावलेलं आहे. तर जेव्हा भरती येते तेव्हा ते जाळं उचललं जातं आणि मग सुकतीला आपण जाळं खाली घ्यायचं. त्यावेळेला आपल्याला जे मासे अडकलेले असतात ते भेटतात वाहनामध्ये. हे बघा, लक्ष्मीकांत सोबत मालवणी लाईफ. आणि आम्ही आता मुळे काढायला जातोय. या बोटीने आता आपण चाललोय मुळे काढायला. हे बघा, ही बोट आहे आणि तो तिकडे सचिन ती सोडवतोय. सचिन साळकर, तो माझ्या वर्गात होता. हे बघा, अशा रीते बोट पाण्यात आलेली आहे. मेहनतीचा भाग आहे. आली. ही बघा, ही रेवंडी जेटी आहे. समोर तळाशील आहे, त्या बाजूला हे तोंडवळी आहे आणि आम्ही त्याच्याबरोबर मधोमध शिंपले पकडणार आहोत. चला, मी मागे बसू, पुढे जाऊ मधल्या. चालू केलं आम्ही. हलते चांगली. लक्ष्मीकांत, वारा आहे, जबरदस्त वारा आहे. आणि आता अमावास्या संपली 2:30 वाजता आताच. आणि महाशिवरात्रीचा हा वारा असतो साधारण मार्च फेब्रुवारी मिड पासून चालू होतो हा वारा. एवढा मारतो वारा. आता कालच महाशिवरात्री झाली असल्यामुळे वारा आहे. त्यामुळे ही खाडी जरी असली तरी खाडीला लाट आहे. लाट भरपूर आहे. म्हणून जरा सांभाळून. हो, म्हणून वल्लरीला आणि आदिराजला आम्ही परत. आणि ही जी होडी आहे ना, याला बॅलन्सिंग काहीच नसतं या होडीला. ही बघा, ही दोन्ही बाजूला याला हे नाही. आपण काय बोलतो त्याला? उलांडी. उलांडी. उलांडी म्हणजे असं होडी एका साईडला पलटू नये म्हणून लाकडाचा बांधला जाता. पण जनरली ही जुन्या याला होती. हे वाहनाचं झाड आहे, त्या काट्या लावल्या त्या. म्हणजे ती मोर एक शिप. शिनाने म्हणजे मोठ्या शिपल्या हिरव्या रंगाच्या असतात. मोरपिशी असतात ते ना? मोरपिशी. त्याला गोव्यामध्ये खूप मोठा डिमांड आहे. इथे आता बघायला भेटतील का ते? येताना बघूया. आपण येताना बघूया शिनाने काय असतात ते. येताना तिकडे होडी आपल्याला लावली. बघा, हा जो झेंडा लावलाय ना, तो शिनान्यांचा प्रोजेक्ट आहे. आपण येताना बघूया, बघायला मिळेल तर. वारा खूप आहे. तुम्ही काढलात? किती लागली यार? अरे हे बघा, तरी खूप आहेत. छोटे मोठे आहेत त्यामध्ये. तुम्ही खायसून तळाशील म्हण ना? सरजोकोट वरून. सरजोकोट पिरावाडी. आम्ही रेवंडी मधलीवाडी. लक्ष्मीकांत, तुला किती मिळाले? मला 4 मिळाले. 2 अरे वा. करमाळ आहे ना? करमाळ आहे. करमाळे. त्याच्यामध्ये 3-4 प्रकार येतात. आता आपण नेहमी सगळ्यांना शिंपल्याच बोलतो. सिम्पलच बोलतो. जनरली आता आम्ही काय काढायला झालो तर शिंपल्या काढायला झालो. पण शिंपल्यामध्ये काय मुळे बोलतात. मुळ्यांमध्ये हे करमाळे तिसरे असतात. तिसरे कशाला? वेगळे असतात. तिसऱ्या थोड्या वेगळ्या असतात. कलर वेगळा असतो. कलर
कलर म्हणजे असाच येतो पण जरा छोटे असतात. त्याच्यात एक लाळी आहे म्हणून येतात, ज्यांना अशी आपली लाळ असते अशी चिकट लागलेलं असतं. त्याच्यानं. आणि ते जास्त जर खाल्ले म्हणजे हा. 2-3 दिवस कंटिन्यू खाल्ले हा. तर कफचा आपल्याला त्रास होतो. तो लाळी एक काळी असतात किंवा मग आपले काळे मसुऱ्याला मिळतात ते पण चांगले असतात. त्याच्यानंतर शिनाने पण शिनाने तर आपण जाताना बघणार आहोत ना. तोडाई पण आहे, तो पण त्याचाच प्रकार आहे. म्हाराई पण त्याचाच प्रकार आहे. असे वेगवेगळ्या प्रकारामध्ये शिंपल्या मिळतात. आपण महाराई खूप खातो ना. आपल्याला दाखव. छोटा आहे पण अरे हा छोटा आहे पण मिळत आहे. छान मिळतात ते बघा. तिकडे ना समोर बायका पण आल्यात पकडायला. अजून मला एक पण नाही मिळालंय. मी शोधतोय अजून. मिळालंय वाटतं. खाली हा तसाच मिळालाय सेम. आहेत हे घे, हे टाक. 2 मिळाले. त्याचं काय बनवायचं? फ्राय करायची आपण की सार बनवायचं याचा? सार पण बनवू शकतो. मोठेच आहेत ना. कॅमेरा ठेव बाजूला आणि सुरुवात कर काढायला. आता फ्री मध्ये घेऊन जाणार ना. फ्री मध्ये भेटणार आहे त्याला. हा बघा माझ्या पायाखाली बघा, वर काढते बघा. दिसलं केवढा मोठा आहे बघा. असा भेटला पाहिजे. कसा भेटला भारी. अजून एक आहे तिथेच बघा. हे बघा अजून दाखवतो बघा. पायातनं काढतो. अरे हा दिसला. हा बघा 2. या बाजूला जरा जास्त आहेत वाटतं. अजून एक आहे तिथेच बाजूला बघ लागला. आंबा हे बघा एकाच जागेवर 3 आहेत. हे बघा पूर्ण फॅमिली आलेली आहे इथे. तो खैसून इला तळाशील. किती गावले? हा दाखव. हत त्याच्यात. हा पण तुम्ही आत्ता झालात ना. हे बघा आम्ही मुणगेकर रेवंडी. लक्की आंब्याचा भाव मी. तो काय तो लक्की आता तो बोटीकडे येतो. तो लक्की काम. मी प्रसाद मुणगेकर. आत्ताच झिला माझ्या. आणि माझ्याचं नाव आहे मँगो किचन यूट्यूब चॅनलचा. हा मँगो किचन. हे मालक आहेत कॅप्सूल रिसॉर्ट ना. तळाशील कॅप्सूल रिसॉर्ट ना. मी शोधतो. नमस्कार मॅडम. काय काय स्पेशालिटी आहे तुमच्या रिसॉर्टला? काय काय देता तुम्ही? सुरमई वगैरे बांगडा वगैरे सर्व छान आहे बघा. हे समोर तळाशील आहे. मला अशी सांगितलेलं तिकडे त्यांचं कॅप्सूल रिसॉर्ट म्हणून आहे. त्यांच्या या मालकीण आहे. ओके तुम्ही मालकीण नात. किचन पूर्ण सांभाळता. ठीक आहे. हे किचन पूर्ण सांभाळता. मध्ये टाक. हा मिळतात का रे? हां पण एकाच जागी असे मिळतं. वा भरपूर मिळाले. ते एकाच जागी सजावं लागतं. मी म्हणतो येऊ इतकं वर कसं गेलो पाण्याच्या. काय पाण्यावर चालायचा. दर्यावरती लोक आता.
दाखवतो ते बघा, समोर दिसते ती रेवंडी आहे. नंतर ते बघा तिकडे त्या बाजूला दिसते ते सर्जकोट आहे. सर्जकोट नंतर हे जे फर्स्ट दिसतंय, जे इथून बघा असं दिसतंय फर्स्ट, हे तळाशील आहे. तळाशीनंतर ते तोंडवळी आहे आणि त्याच्या पुढे जुवा. जुवा हे बेट आहे की त्याच्या चारी बाजूनी पण पाणी आहे. आणि ही जी दिसते ती आमची रेवंडीची जेटी आहे आणि आम्ही बरोबर नदीत मधोमध आहोत. एवढे पायात शोधावे लागतात, तर परत एकदा पायाच्याच ह्याच्यात आहे बरोबर, त्यामुळे पाय दुखतात. हा बघ, येणार. हा बघा, हे अजून किती सापडले तुला, दाखव. हा सचिन आहे, हा माझ्या ओझर शाळेतला वर्गातला मित्र आहे, वर्ग मित्र. दाखव सचिन. खूप आहेत ना तरी, एका टायमाची झाली बस ना. हा बस झाली. किती गावले ते दाखवा जरा, किती गावले ते दाखवा. एवढे म्हणजे खूप ते आमका एवढे नाही गावले. खय राहा तुम्ही, तळाशिलात. काय नावा, चोडणेकर. बघूया आता आपल्याला ह्यांच्याकडे किती भेटतात आहेत. बघूया, 3 किलो असतील. विकतलाच तुम्ही, विचारा ना मग ते का. आमका गावलेत ते आमका कमी पडतात, मग घरात बनवचा ना. मग तुम्ही देशात तर बरं हवेत. ऑनलाईन पेमेंट करतोय मी. तो कोणाचं असत ते का विचारा. दाखवा किती आहेत ते. दादा दाखवा, खोलून दाखवा ना जरा. हे बघा मस्त. बघूया विकत देत आहेत काय. खूप आहे ते, 2-1 किलो असतील. हे बघे, एक सचिन आहे का विचार, देणत नाहीत आपण. हा नाही, पळण नाही, पैसे देऊया. हे बघा किती किलोचे, किती 150 रुपये ना सचिन. 150. काकांनी आपल्याला 150 रुपयाला दिलेले आहेत शिंपले. थँक्यू. हा लक्ष्मीकांत इथेच व्यवहार केला 150 रुपयात. एक वर्टिकल शॉट. तेव्हा आपण एवढे जमवलेले आणि एवढे आपण 150ला विकत घेतले. हे बघा, हे 150 रुपयाला. आणि आपण पकडलेले ते काय. हा, सृष्टीज ब्लॉगला सबस्क्राईब करा, ह्याच्या ओळखीमुळे मिळालेला. सृष्टीज ब्लॉग्स तू व्हिडिओ बनवतो. भारी ना. हे बघा वाटे करतो लक्ष्मीकांत. जास्त दिया, मी मालवणसून आहे, म्हणजे मुंबईसून आहे, मालवणसून नाही. हा बरोबर केलं एकदम. पाय बाजूक घे असते, मका तो अधिक देतो. काय हो ते कोणचे खायचे होती, तू बोलशील ते. मग हे दे, हे तो त्याच्यात मिक्स केलं. हा आता भर. हा थँक्यू. हा मालवणी लाईफ साठी बिग थम्स अप. आणि तुझ्या ब्लॉगचं सांगितलं नाही तू, सृष्टीज ब्लॉग म्हणून याचे व्हिडिओज आहेत. तू हे सरकव नको रे. चल, त्या दोघांना पण थँक्यू या व्हिडिओसाठी. आता जेवायला या मग संध्याकाळी. चलो बाय बाय. हे बघा आता पकडलेली, काढलेले थोडे आणि
यांनी विकत दिलेली. यांनी आता हे बुद्ध वाटो काढला. तुम्ही किती वेळ होतास तरी? तुम्ही सकाळपासून कधी होतास? हाय सकाळपासून किती वाजता आलेलास? सकाळी ना म्हणजे आता दीड वाजता. 1:30 वाजता आलेले ते. इथपर्यंत आणलं आपण. हे बघा आपण असं ना ते वाफवून घेतलेले आहेत. हे बघा हे असे उघडतात आणि मग आपण एक तोडून एक असा पीस ठेवायचा आहे. प्लस आपण ते पॅन फ्राय पण करणार आहोत. हे आपण आता स्टार्ट करतोय. हे आपण काय बनवलेलं आहे? ही चटणी आहे. ही चटणी, त्यामध्ये खोबरं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर कोथिंबीर. आणि ते आपण बनवतोय हे सिम्पली फ्राय करायला. हं. त्यामध्ये आपण पहिली तर थोडी हळद, त्याच्यानंतर मालवणी मसाला, मीठ टाकायची गरज याच्यात नको. हे चांगलं मिक्स करून आपण याला पॅन फ्राय करायचं. हे त्याच्या वरच्या वर लावायचं आहे, वर लावायचं ना आणि फ्राय करायचं. वर लावायचं कारण ह्याला मीठ खारट असतात ना हे. ऑलरेडी. आणि ह्याच्यात ऑलरेडी मीठ आहे चटणीत. ओके, झालं मिक्सर. असे सगळ्यांना लावणार. हं. ओके. हे फ्राय केल्यानंतर मस्त लागतील ना. हे भरलेली शिंपली. भरलेली सिम्पली. ओके. हे जे तेल वापरतोय ते खोबरेल तेल आहे, जे आमच्या इथे आमच्या नारळांचं आहे. घरी काढली. जे आपण घरी बनवतो ना ते. आणि हे बघा हे असं स्टफ केलेलं आहे. असे करून सगळे एक एक करून फ्राय करून घ्यायचं. फ्राय करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण सुरुवात करायची. बघा हे असं. जरा फ्राय होईपर्यंत गॅस फुल कर. तोपर्यंत आता आपण फ्राय करून आमच्या घरचं नारळाचं तेल. त्याला लसूण टाकलंय. कांदा, त्यासाठी आपण वाटण बनवून घेतलेलं ना ऑलरेडी. कांदा, खोबरं आणि लसूण भाजून. कांदा, खोबरं आणि लसूण भाजून घेऊन त्याचं मिक्सरला वाटण करून घेतलं. वाटण करून घेतलं आणि कोथिंबीर घातली. त्याच्यामध्ये हळद, नंतर आपले मालवणी मालवण थांब. हे बघा औशीच्या आजचं अस्सल मालवणी मसालो. हे लक्ष्मीकांतचं प्रोडक्शन आहे, मालवणी लाईफ. तर हा मसाला वापरणार आहोत आपण. कसा कलर वगैरे येतो तो आपल्याला कळेल. शेंगा टाकायच्या. शेंगा आणि बटाटे हे पहिले शिजवून घ्यायचे. ते पहिले आपण चांगलं शिजवून घेणार आहोत. पाणी टाकलं.
आणि हे आता ह्या पाण्यात शिजवून घेऊया हम्म. 5 मिनिटं. हम्म. आता शेंग आणि बटाटा शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये दाखवतो. हे बघा, रेसिपीपासून अशी आम्ही वेगळे सेपरेट केलेले आहेत आणि प्लस त्याचं पाणी पण वापरायचं आहे. ते वाफवलेलं पाणी येतं ना ते वाफवलेलं जे पाणी आहे ते पण वापरायचं आहे, त्यामुळे अजून टेस्ट येणार. तर पूर्ण पाणी घ्यायचं नसतं, खाली माती असते. ते जाळून घ्यायचं ते. आता हे 10 मिनिटासाठी आपल्याला उकळीला ठेवायचं आहे. प्लस आता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. अर्धा चमचा मीठ घालतोय आणि त्यासोबत आपण टाकतोय कोकम. आता ते 10 मिनिटानंतर होणार आहेत. तर आपण आता ह्याला हे बघा, हे असे चांगले फ्राय झालेले आहेत. हा हा कलर चांगला आलेला आहे. भरलेले शिंपले आहेत, खायला मजा येईल. बागेत बसून खाऊया आपण. हे बघा, हे असे. आणि आपण आता याच्यामध्ये लास्ट वाटण टाकतोय. भाजून घेतलेलं आहे कांदा, खोबरं आणि लसूण लसूण. भाजून. आता हे किती मिनिटांमध्ये रेडी होईल? हे 5 मिनिटं उकळी आली का झालं. ओके, 5 मिनिटानंतर रेडी होईल. मग आपण जेवायला घेऊया. हे बघा, हे आता झालेलं आहे दोन्ही पण, प्लस शिंपले पण. तर आता जेवायला घेऊया. हे बघा, आता हे दे, कट दे. मस्त, मजा येणार. चला जेवून घेऊया. हे बघा, जेवणाची सुरुवात करतोय. तर पहिलं तर लिंबू पिळून घेऊया. गावी हेच तर मजा आहे. हे बघा, चांगला भाजलाय मसाला. भारी लागतं. त्यात बटाटा आणि शेंग टाकले तर खरंच जमाल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.